गेल्या 3 निवडणुकांच्या तुलनेमध्ये यंदाच्या निवडणुकीमध्ये सर्वात कमी उमेदवार रिंगणामध्ये उतरल्याचं आकडेवारीवरून स्पष्ट झालंय। मुंबई महापालिकेच्या 227 प्रभागांसाठी एकूण 1700 उमेदवार सध्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत। 2017 मध्ये झालेल्या महापालिका निवडणुकीमध्ये तब्बल 2275 उमेदवारांनी आपलं नशीब आजमावलेलं होतं आणि त्या तुलनेमध्ये यंदा कमी उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत। 227 प्रभागांसाठी एकूण 1700 उमेदवार यंदा निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत। तर वर्ष 2007 मध्ये 2376 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते। 2012 मध्ये 2232 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते। तर 2017 मध्ये 2275 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये होते। आता यंदा 2026 मध्ये 1700 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत।